समृद्धीसाठी झटणाऱ्या कोकणशाही डिजिटल न्यूज चॅनलच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त कोकणशाही आणि पर्यटन व्यावसायिक महासंघ कोकण यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित उद्योजक मेळाव्यास 101 कोकण रत्नांच्या सन्मान सोहळ्यास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हॉटेल लेमन ग्रास एक्सपिरियन्स अ स्टार क्लास लक्झरी बाय शिव हॉस्पिटॅलिटी. आमच्याकडे नॉनव्हेज फ्युजन सिझलर, चायनीज नॉनव्हेज सिझलर, तंदुरी नॉनव्हेज सिझलर, कॉन्टिनेंटल चिकन सिझलर, मटन चॉप सिझलर तसेच व्हेजिटेबल सिझलर, चायनीज व्हेजिटेबल सिझलर, तंदुरी व्हेजिटेबल सिझलर, कॉन्टिनेंटल व्हेजिटेबल सिझलर मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स, 50 पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास ऑल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, कुडाळ. संपर्क 9011 8712 01.